या ठिकाणी आत्ताच प्रमोद सावंत यांनी सांगितल्याप्रमाणे 2 वेळा टेंडर झालं, पण कोणी आलंच नाही. त्यामुळे निलेशजींना मी आत्ताच सांगितलं की हे कसं व्हायबल करायचं त्याची मदत मी तुम्हाला करीन. आणि त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी हा जो खालचा बेस आहे कॉन्क्रीटचा तो घेत असताना आम्ही रिव्हॉल्विंग टेंडर रेस्टॉरंट आणि व्ह्यूअर गॅलरीचं जे वजन आहे ते गृहीत धरून हे स्ट्रक्चर उभं केलेलं आहे. त्यामुळे त्याला काही खर्च लागणार नाही. पण याला कॅप्सूल लिफ्टने पाण्यातून वरती जावं लागेल आणि ते जागतिक आकर्षणाचं पर्यटनाच्या आकर्षणाचं केंद्र बनावं अशी माझी इच्छा होती. आणि त्या वरच्या टॉवरवर गेल्यावर पूर्ण गोवा बघता येईल. आणि त्याचबरोबर बाजूला जी जागा आहे त्या ठिकाणी गोव्याची खाद्य संस्कृती, गोव्याचं फूड, गोव्याचं हँडलूम, हँडीक्राफ्ट्स या सगळ्याचं आणि पार्किंग प्लेस आणि उत्तम प्रकारची व्यवस्था असावी. माननीय मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की गोवा सुंदर आहे, पण गोव्याला जलप्रदूषण, वायू प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण मुक्त केलं पाहिजे. मी ट्रान्सपोर्ट मंत्री म्हणून मोठ्या प्रमाणावर इलेक्ट्रिक, इथेनॉल, मिथेनॉल, बायोडिझेल, LNG, CNG आणि आता हायड्रोजन हे आणलेलं आहे. माझ्याकडे हायड्रोजनमधली गाडी आहे. फ्लेक्स इंजिनमध्ये 100% इथेनॉलवर चालणारी गाडी आहे. इलेक्ट्रिक बसेस आल्या, इलेक्ट्रिक कार आल्या, इलेक्ट्रिक ऑटो रिक्षा आल्यात. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये गोव्याचा विकास होत असताना एक गोष्टीची काळजी जरूर घ्या की गोव्यामध्ये एअर पोल्युशन होणार नाही, वॉटर पोल्युशन होणार आणि साऊंड पोल्युशन होणार नाही. गोवा हे प्रदूषणाच्या दृष्टीने देखील असंच सुंदर राहिलं पाहिजे याची काळजी घेण्याची जबाबदारी नक्कीच आमच्या सगळ्यांची आहे आणि त्या दृष्टीने देखील विचार केला पाहिजे.